पाडव्याच्या निमित्तानं प्रवेश द्यावा लागतो आणि पाडवा आहे उद्या आणि मग उद्याच्या उद्या न करता आजच्या दिवशी आम्ही तुमची तयारी करून जाण्याला आज आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमाच्या उद्देशानं अचानकपणे बोलवून देखील आमच्या या शाळा समितीचे सर्व मंत्री चालेल किंवा अध्यक्ष आणि त्या अध्यक्षानंतर जे बाबा धुरा सांभाळतात किंवा ह्या गावामध्ये किंवा ह्या सगळ्यामध्ये मान सन्मानाने नाव घेतलं जातं ते वाटकर साहेब, त्यानंतर आमचे भगवानांना, त्यानंतर सर्वजण तुम्ही या ठिकाणी ज्या मुलांचे पालक या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल मी पहिल्यांदा मुख्याध्यापक या नात्यानं आम्ही सर्वजण शिक्षक मंडळी तुमचे पहिल्यांदा स्वागत करतो. आणि हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाची जे काही उद्देश आहे तुम्हाला मी उद्देश सांगितलेला आहे. आता यापुढे अशा शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगीमान गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगीमान गुणवंतांचा सन्मान. दूर
होतसे अज्ञान ज्ञान ज्योती प्रकाशान दूर होतसे अज्ञान ज्ञान ज्योती प्रकाशान पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर पळे दूर तो अंधार शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी भेदभाव ठेवू दूरी तोची एकता ही खरी केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी देई ज्ञानाचा सागर शाळा सुंदर सुंदर